नमस्कार, अंजनाज रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक खूप खूप स्वागत करते। आज आपण अतिशय चविष्ट अगदी पेढ्यासारखे मऊमऊ तीळ आणि गुळाचे लाडू 2 महिने टिकणारे, तेही गुळाची चाचणी न करता, गुळ गरम पॅनमध्ये न वितळवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तीळ आणि गुळाचे मऊमऊ लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, आणखी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनवरती प्रेस करा। त्यामुळे तुम्हाला रेसिपीजचे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील। मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल। चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। तीळ आणि गुळाच्या लाडूसाठी सुरुवातीला आपल्याला तीळ गरम पॅनमध्ये टाकून तिळाला परतून घ्यायचं आहे। तीळ आपल्याला जास्त कच्चे पण ठेवायचे नाहीत आणि जास्त करपू पण द्यायचे नाहीत। मीडियम पद्धतीमध्ये तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता तिळाला मी मीडियम पद्धतीने भाजून घेतलेला आहे। तीळ ताटामध्ये काढून तिळाला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मी तीळ ताटामध्ये काढून घेतलेले आहेत। तीळ थंड झालेले आहेत। आता आपल्याला तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवरून बारीक वाटून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता तिळाला मी अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेला आहे। आता आपल्याला वाटून घेतलेल्या तिळामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे। पाव किलो तीळ मी भाजून वाटून घेतलेले आहेत। त्यासाठी आपल्याला केमिकल विरहित असलेला पाव किलोच गूळ आपल्याला तिळाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे। गुळाला मी बारीक वाटून घेतलेला आहे। त्यानंतर मी तिळाच्या मिश्रणामध्ये गुळाला हाताच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घेत आहे। तीळ आणि गुळाचं मिश्रण चांगलं एकजीव व्हावं यासाठी आपल्याला तीळ आणि गुळाचं मिश्रण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवरून एकजीव करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता तीळ आणि गुळाच्या मिश्रणाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवरून चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे। आता आपल्याला तीळ आणि गुळाच्या लाडूला आणखी चविष्ट बनवायचं आहे। त्यासाठी मी 2 चमचे साखरेमध्ये 2 विलायची आणि थोडीशी जायफळ टाकून मिक्सरवरून बारीक वाटून घेतलेली आहे। वाटून घेतलेली विलायची आणि जायफळीची पावडर तिळगुळाच्या मिश्रणामध्ये घालून घेऊ। चमच्याच्या सहाय्याने तीळ आणि गुळाच्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ। तीळ आणि गुळाच्या मिश्रणामध्ये विलायची जायफळीची पावडर घालून घेतल्यानंतर मी चांगलं तिळगुळाच्या मिश्रणाला मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत। लाडू बांधण्याआधी दोन्ही हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे। त्यामुळं गुळ आणि तिळाचं मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही। त्यानंतर थोडंसं तिळगुळाचं मिश्रण हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने आपल्याला तिळगुळाचा लाडू वळून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता एकाच हाताच्या सहाय्याने मी तिळगुळाचा लाडू वळून घेत आहे। अशा पद्धतीने बनवलेला तीळ आणि गुळाचा लाडू चवीला अतिशय चविष्ट लागतो। 2 महिने आरामशीर छान टिकतो। तुम्ही बघू शकता एकाच हाताच्या सहाय्याने मी तीळ आणि गुळाचा लाडू वळून घेतलेला आहे। तयार झालेला लाडू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। अशाच पद्धतीने आपण पूर्ण मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत। तीळ आणि गुळाचे लाडू बनवण्याची पद्धत पण ही खूपच सोपी आहे। तीळ आणि गुळाच्या लाडूमध्ये आपल्याला या गुळाची चाचणी कच्ची राहिली किंवा कडक झाली याचे बिलकुल टेन्शन नाही। साध्या सोप्या पद्धतीने आपण तीळ आणि गुळाचे लाडू वळवू शकतो। तुम्ही बघू शकता मी 2 लाडू बनवलेले आहेत। अशाच पद्धतीने पूर्ण मिश्रणाचे लाडू बनवून घेऊ। आपले चवीला अतिशय चविष्ट, पौष्टिक, 2 महिने टिकणारे, अगदी पेढ्यासारखे मऊमऊ साध्या सोप्या पद्धतीने केलेले तीळ आणि गुळाचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत। मी बनवलेले तीळ आणि गुळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले तुम्ही नक्की कमेंट करा। तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने तीळ आणि गुळाचे लाडू बनवून बघा। अशा पद्धतीने तीळ आणि गुळाचे लाडू बनवणे ही रेसिपी पण खूपच सोपी आहे। कुणीही सहज तिळगुळाचे लाडू बनवू शकतो। अशा पद्धतीने बनवून तिळगुळाचे लाडू जर आपण 1 महिनाभर खाल्ले तर आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते, कॅल्शियम वाढण्यास मदत होते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होते। आय होप तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला तुमच्याशी नवीन रेसिपीचे व्हिडिओ शेअर करण्याचा उत्साह येईल। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटपटीत नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।